नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. तर आजपासून आपण परत स्टार्ट करतोय डेली व्लॉग. तर डे वन हो किती होत आहेत ते करू आपण. बघूया आता. डे वन स्टार्ट होतंय आणि आता आपली झालेली आंघोळ वगैरे फ्रेश तर झालेलं आहे. तर आज सकाळी मला टिफिनला बनवून न्यायचंय, अंडा फ्राईड राईस बनवून न्यायचंय. तर मम्मी हेल्प करणार आहे आणि मी. तर बनूया. आधी आंघोळ झाल्यावर जरा बाप्पाचं दर्शन घेऊ आणि मग बनवूया आणि मग नाश्ता वगैरे करून ऑफिस. आता आपण स्टार्ट करूया बनवायला. पटापट दाखवणार रेसिपी. त्या रेसिपी ब्लॉग नाही आपला, डेली ब्लॉग आहे. तर एन्जॉय करा तुम्ही. तर आता आपण तांदूळ धुवून घेतले. आता भात शिजत ठेवूया आपण पहिला. भात शिजून घ्यायला लागेल. एक किती ग्लास पाणी टाकू? 2 बस. बोलायचे डेली ब्लॉग मध्ये नाही बोलते नाही घ्यायचं. झाले दाखवतो बघ. ओके ऐसा मग पाहिजे. ठीक आहे. पाहिजे असं म्हणलं. तर पाणी फायनली फिक्स झाले किती टाकायचं. तर आता या गॅसवर आपण ठेवून देऊया. ठेवून देऊया आणि 5 गॅस करू. भात शिजू दे. तो नंतर आपण तोपर्यंत कापून घेऊ काय काय पाहिजे ते. केक पण खाऊ. चलो इकडे भात शिजतोय. आता आपण जाऊ. मी इकडे खाऊ का ते किल्लीला दिसणार. तर आता आपण भोपळी मिरची गाजर कापून घेऊया आणि हे पण खाऊन घेऊया. तर कापायचं हे आता आपल्याला. आपण आता कापून सोडून करून घेऊ सर्व व्यवस्थित. प्लेट लागेल ना. हो ना नको. आम्ही आलो. बस. लास्टला कापवतो सर्वात. गाजर कापतो. लसूण पाहिजे तेव्हा. अशा प्रकारे सोडायचं आहे. कधी बनवतो आपण. आपल्याला कुठला लागणार. स्पीड मध्ये माणसं आमच्या मम्मीचं टाकलं बघा. एक्सपिरियन्स बोलते. एक्सपिरियन्स बोलते. मी बनवते की मम्मी बनवते. प्रश्न मोठा आहे. बारीक पाहिजे बारीक. ऋतू लसणीचा कांदा दे. लसूणचा कांदा म्हणजे लसूणचा एक गुच्छा असेल ना. ओके. म्हणजे तो एक गुच्छा असतो कांदा बोलतात. येस एक 2 दिला मम्मी. बस बस 3 दिला. काय यार कमी. एक भूक होती ना. रात्र आहे ना. किती बसेल ते. कांद्याची पात लागते पण आमच्याकडे नाहीये. कांद्याची पात म्हणजे ज्याला टाकायची आता आमच्याकडे नाही. ते मी काय असेल ते त्यांनी बनवतोय. आपल्यालाच खायचंय. टिफिनला पाहिजे. आता भोपळी मिरची कशी टाकू. त्याच्याने थोडं पात टाकणार. थोडा मोठा नाही करू. कॅरेट तुला आपण टाकतो. याची नावी पाहिजे. नावी ठेवायची. बारीक करून. दोन किती चालेल. ठीक आहे. हो.
मग पाणी जाते मी कशाला तिकडे गेलो मी रेसिपी बनवता ना म्हणजे माझी मम्मी बनते मी कमी आणि मम्मी जास्त म्हणजे असं काय हे लांबीच ठेवूया आपण मस्त वाटतं दोन करू पाहिजे दोन टाकू नका आराम करा आणि फ्राईड राईस कसं केलं लसूण सोडून लसूण लसूण सोडल्यामध्ये लसूण टाकत माझं चालेल लसूण आपल्याला लागते तिला बारीक करायचं फायनली आपले चॉप्स करून झालेलं आहे म्हणजे कापून झालेलं आहे बारीक बारीक गाजर मिरची भोपळी मिरची शिमला मिरची आणि लसूण तर आता पुढचं बघूया आपण काय करायचं हाँ दे गोभी पाहिजे आपल्याला गोभी आहे का गोभी डालेंगे अपन थोड़ा गोभी डालो गोभी कहाँ पे गोभी डालू गोभी दिखतं ना मी हाँ दिसतंय वाटतं दिसतंय गोभी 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 पण अशी लांबच ठेवायची ठीक आहे त्याच्यात उभी करून ती धुवायला गोभी काढून टाकते गोभी धुवायला पिसं काढते का रे ठीक आहे सुटं सोट सोट टाकलं जाऊ गेले पिसं पाहिजे असं पाहिजे एवढी लांब नाही तुम्ही ते तेवढी लागेल लागेल ना किती पाहिजे कोबी पण घेतोय आपण बघा कापून घेऊ इकडे झालेली ऑलरेडी आणि आपल्याकडे जर अवेलेबल असेल तर तुम्ही टाकू शकता सोया सॉस ते पुढे दाखवतोच दिसेलच आपल्या ब्लॉग मध्ये अरे झाले त्या नाही ना ते दोन घ्यायचे ना बस बस थोडी काळी मिरी घेऊ आपण कुठं कुठेच वाटी घेते येलो वाटी काळी मिरी घेतली तुम्हाला पाहिजे असेल तर काही इम्पॉर्टंट नाही चवीसाठी थोडं कुठून घ्यायचं भात शिजल्यानंतर आपण पोळा बनवतो तर त्याचा पोळा आणि मग आपला जो फ्राईड राईसची रेसिपी ती स्टार्ट होईल खरं तर भाऊ सकाळचं आहे त्याकडे ऑफिसला जायचं आहे नॉर्मल ऑफिसला जाऊन घेऊन तेव्हा आपल्या दिवसाची घडामोड काय भात शिजला आपला भात कुटिंग कुटिंग चालू आहे कुटिंग कुटिंग बारीक बारीक कुटिंग कुटिंग चालू आहे तर तुला कुठं ठेवायचं आता आपण ठेवायचं कुठं ए भाई चेन लगाओ हा झालेलं आहे आपलं बारीक हो बघू दे ठेवायचं भांडी चालले रेडी झालं काय राईस रेडी झालं आपलं आता आपण इकडे कढई ठेवले आणि आता पोळा बनवतो आपण पोळा म्हणजे पोळा त्याचा पोळा बनवून घेऊ ते डायरेक्ट टाकू ना तेल दे आम्हाला तेल तेल दो भाई तेल तेल घ्यायचं आपल्याला त्या पोळा बनणार आणि ते अंडा फ्राईड राईस बनणार तर आपण जर थोडस तेल तेल घेऊया थोडा टाकू तेल बघूया आतमध्ये गेलं इथे टाकूया आपण डायरेक्ट इथे या मला सांगा जरा पुढं इथं उड्या मारते काय वरती आता तू पडेल डायरेक्ट गॅस कपची नको करून देवा नाही तर मी बोलते इकडे
तसं नाही काय गेलं की राहू दे की दुसरं कोण नाही, नाही, टोपण बनवतो. पोळ्या बघ काय भारी बनला, डिझाईन बघ डिझाईन. हे ऐसा कोण करायचं. आम्ही नवीन वाले ना, एक्सपिरियन्स नाही. कांदा भजी शिवाय बनवलंच नाही. दे, दे. थोडस मीठ टाकलं टाक, टाक. माझ्या हातात अंड्याचं आहे. मी पण अंड्याचं. याच्यात मीठ टाकलेलं आहे, टाकले अंड्याच्या पोळ्यामध्ये. तर हात वॉश केले, पूर्ण हात हे झालेले आपले. चालेल, आपल्याला त्याला काही हेच करायचं आहे ना पोळ्याला. हा, ब्लॅक पेपर हा, हे काय काळी मिरी काळी मिरी पावडर आपण ती बारीक केली ना मगाशी, ती त्यातच टाकलेली आहे अंड्याच्या ह्याच्यामध्ये. हा, ऍक्च्युली मम्मीच बनवते, तर फक्त नावाला आहे. हम्म. अशा प्रकारे अन्न पोळ्याला. नको नको. झालंय ना तो. हे असं हे करायला पाहिजे मॅच करायला पाहिजे म्हणजे छोटे छोटे हम्म. स्लाइस आता मला म्हणाला की तुम्ही मला मला नको बोलली होती राईज आता मागायला. मम्मीने बनवलंय ना. माझ्यावर विश्वास नाही. काय ग, तुला घेऊ का डायरेक्ट कॅमेरामध्ये? कॅमेरामध्ये घेऊ. त्याने हा बोलत नाही. तिकडे चालू झालेलं आहे आता, स्टँडच वर करतो. तर सगळं हे एकजीव करून घ्यायचं आपल्याला. पोळ्याचं झालेलं आपलं अंड्याचं तयार झालेलं आहे. बारीक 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 करून राईसला लागला पाहिजे कसं. लसूण. लसूण गेलेली आहे आपली. हो, कॅमेरा आला. फुल रेसिपी चालेल. पहिला डेली ब्लॉग फुल रेसिपीवरच झालेला आहे. हे बघा. एक एक करून सर्व टाकायचं आपल्याला. आता मिरची आणि गाजर गेलेलं आहे. नंतर त्याला काही शिमला आहे. आज शिमल्यावर मागवतो. चुन चुन के डालेंगे. चुन चुन के. तुला काय बोलायचंय? मोजून डालेंगे मोजून डालेंगे मोजून. हे हेल्मेट घेऊन कुठे चालली रायडिंगला? हे अजून काय काय टाकेंगे? अभी मसाले डालेंगे. गोभी 2 डालेंगे पहला. गोभी को 2 डालो. रुको मैं धोता हूँ. अभी इसमें जाएगा गोभी. या चला, मम्मीची रेसिपी म्हणजे एकदम फास्ट. धडाधड धडाधड बनवून मोकळा. आता तुला राईस पाहिजे असतं ना? ना हे बनवणार तेव्हा मला पावली. गोबी गेले, शिमला मिरची पण गेलेली आहे. सगळे गेले. आता याच्यामध्ये आलेले नमक मीठ. त्यानंतर मी बनवतोय. तेल जास्त पाहिजे. तेल जास्त पाहिजे. नाही नको, कमी चालेल. व्यवस्थित एकदम थोडस शिजलं पाहिजे ते. त्यानंतर आपल्या टाकायचं हा राईस जो आपण बनवून घेतलं. त्याला घ्यायला लागेल आपल्याला चमचा. चमचा पण आलेला आहे. पण आलेलं आहे. राईस ह्याच्यात काढून घ्यायचंय. बघा बघा, तिला गरम चटका पण लागत नाही. एवढी घाई. आता लागला चटका.
इसको मारेंगे पलटी. ये हॅपी बर्थडे. कैसा गरम गरम वापरत आहे. कैसा गरम गरम वापस आहे. कैसा आता है हा चांगल्यामुळे हो. खतरनाक खतरनाक. तू लवकर येत जा कामावर जाम. देखो कैसा मस्त वापस आहे. गरम गरम वापस आहे. हा. इसका मतलब भात होते ते शिजाय. व्हिडिओ करणं खूप शिजे. बोलला म्हणून मी बोलते. शिजाय शिजाय भात ना नाही व्हिडिओ चालू. व्हिडिओ चालू. अभी तुम टाकोगे या हम टाके. डालो अभी क्या हम इधर कैमरामैन पकड़ के बैठे हैं. पहिलं बघते क्या शिजाय क्या कच्चा आहे. शिजाय सगळा शिजाय. सगला तुझा है? हं. अभी सगला भात डालोगे या थोड़ा डालोगे. हम्म. चलो नहीं भात मिले तो राईस. हे घे ना ती सोया सॉस थोडस. हा तो नको ना मसाला नको ना. टाक ना. है तो डालने का है. अरे पहिला आठवण नाही की अभी नंतर टाकने को हो गया. चालतंय रे आपल्याला खायचंय. हे राहिलं क्या मसाला राहिला. थोडासा हा, मसाला राहिला आपला मसाला राहिला. कॉमेडी मध्ये मसाला राहिलाय. हा मैं सोया सॉस. अभी टाको भात. हम्म. अभी डालो. ओला कांदा. पकडायची स्टाईल. कडे वाजली पाहिजे. चायनीज वाला वाजवतो. हाँ अभी सब एकजुट करने का रे बाबा. सगळं आलंय. तर एकजूट करायचं. हा. ते पकडणे का सगळं एकजूट करणार. मस्त एकजूट हो गया. ये 70% तो बन गया अभी ना. हं. अभी हो गया. अभी खाओगे दोपहर को खाओगे. दोपहर को खाना. ते हमारे लिए इधर 4 रुको ना. बहुत गरम हुआ है भाई. लय गरम झालेलं आहे. तुला काय पाहिजे. हे बाई राईस खायला थांबले. हे बघ. एक प्लेट लगाओ. एक प्लेट लगाओ इधर. जवळजवळ झालेला आहे राईस. नाश्ता बाकी आहे. मम्मी चाय ठेव मला. हा थांबा बायको काहीतरी 2 शब्द बोलते. हा बोलो. बोलो ना मग तिकडे. अरे यार कॅमेरा. बोला 2 शब्द बोला 2 शब्द. फक्त 2 शब्द. अरे फक्त सही पकडे सही पकडे. आपला बाबा. नमस्कार मंडळी, कस काय हसताय ना. एक नंबर एक नंबर. हसतोय ना हसायला पाहिजे. आता सकाळ झाले, ऑफिसला जायचंय.
जायचंय, जेवण बनवलंय, घेऊन जायचं आणि जेवायचंय. भाई चरम भाई केलं रे. चरण भाई तो भाई बता नहीं सकते किधर है. थांब जरा ब्लॉग मध्ये ऐकू द्या. ये भाई पुढे. ये नाही, क्या है नाही. भाई, ये नाही, क्या है नाही, भाई, नाही. मी ये पण तो बोलणार. धमकी भी दे रहा नाही है ना, तू. मी बोलणार. टेन्शन नको घेऊ तू. हाँ, भावाची देवपूजा चालू आहे. देवपूजा चालू आहे. हा. माझ्यावरती अच्छा डेली ब्लॉग करते की काय माझ्यावरती. आपण बघूया राईस. राईस बघूया राईस. हे बघा राईस झालाय, चहा झाले, इकडे दूध. तर आता आपण नाश्ता करून घेऊ आणि निघू ऑफिसला. त्यांचे पिलूला भेटून जायचं आपल्याला. तर चला नाश्ता करू. तर नाश्ता आणणार आहे हो, एक वाटी चाय. कैसा बना है राईस? बहुत चांगला बना. बहुत चांगला बने. चांगल्या बोले. तू बोल कू. हे काय तू मित्रांनो चालू मी स्प्रे मारून निघालोय. कॅमेरामॅन आमचा मी पैसे आहे तुमच्या. चला आता बॅग घेऊन सगळं घेऊन जावं लागतं. चलो बाय बाय. हमको मिलते. मैं बाय बाय. चावी घेतली हो बाय बाय. काय बाय ते बघ चावी माझ्या नाही. चल बाय बाय बाय. फायनली घरी आल्यावर हा बघा. हा बघा. हा कोण आहे? कोण आहे हा? येला पिल्लू येला येला. व्हॉट इज युअर नेम पिल्लू? हो. आणि खेळतोय कशासाठी? कशासोबत खेळतोय? व्हॉट इज युअर निक नेम? काय करते यार मामी? मामी यार आमचे छोटू पिल्लू, छोटू एडू पिल्लू आमचं. पिल्लू ऑटो कुठे जी? ऑटो दाखव. हा ऑटो ऑटो ऑटो. थांब ना, त्याला कशाला त्रास देते यार. हे ऑटो बघा ऑटो. आम्हाला घ्यायला येतं ना ह्याच्यानी पाऊस आल्यावर. हा सांग ना. पळते पण कसली भारी. हो. इकडे डेलीचं घरी आलं हेच बघायला भेटणार. अरे ए चंपू जेवायला आम्हाला विचारत नाही. ही आहे बाय एडी बाय. बघ मला काय बोल. एडी बाय. ओ बाप रे वार बाप रे. अरे डान्स वाडा डान्स. झापूक झुपूक. भाई डेली ब्लॉग मध्ये येणार आहे. डेली ब्लॉग मध्ये बोल झापूक झुपूक. चला आता हातपाय धुवा. चला फ्रेश व्हा. गाणं लाव कसं. कॉपीराईट येईल ना यार. बापरे आवाज आहे की काय. आवाज शिरकी आवाज. असं कर शिरके करून हा या असं हायफाय दे. हा हा कोण आलाय? दाद्या. पिलो बाय कर. फ्लँकिश उद्या सुट्टी स्कूलला. अरे यार मजा यार. ए डान्सी झापूक झुपूक. जाता घरी नंतर येतो आम्ही. नंतर येतो आम्ही. डॅमिश
कोण आहे रे? नाही येत. चला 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 चला. चल, ठीक आहे. असं व्हिडिओ घेऊन जा. व्हिडिओ चालू ठेव. असा पकड. जसं- हा, गाडी. हा, वे. काय करू गाडी घेऊन? फोटो घेऊन जा. फोटो काढू. अच्छा, तू बस ना, तुझा काढतो मी. डिमांड आहे. अरे बापरे, फोटो काढू. इकडे बघ यार, किती गाड्या आणतो यार. ओ वाव, छोटीच आहे. अरे गाडी चालली, गाडी चालली, गाडी चालली. गाडी कोणी तोडली? पण आलोय शाळेकडे जेवायला स्पेशल. आणि इकडे मेकॅनिकल मेकॅनिकल बघ. ट्रकचं रिपेअर चालू आहे. सर्व्हिसिंग चालू आहे. डंपरची सर्व्हिसिंग करतात बाबा. हॅलो बाबा, डंपरची सर्व्हिसिंग करताय. आया टायर नवीन बसवायचं काम चालू आहे. काय बोलताय? जरा प्रॉब्लेम झाला गाडीचा. अच्छा, थोडस टायरचं जरा हे व्हील तुटलंय, त्यामुळे आपला चिपकवलं काय तर पर्याय नाही. चिपकवलं तरी आमचे हे छोटू तोडायचा प्रयत्न करतात. हे बघ इकडे काय चाललंय. मेकॅनिक असे कसे? व्हील तुटलंय, ते व्हीलला आता पेस्टूप पाहिजे. ते आता पेस्टूप आपण आणणार कुठून? दुकान इथं बाजूनच आहे. त्याशिवाय पर्याय नाही आपल्याला, बरं का? हा, तुला बोल, बोलू नको. येणे वाटते म्हणते. ओ मेकॅनिक, डंपर होते की ना तुमचा? सामान वगैरे. घोडा कसा करतो पिलो? हे थांबव टी. काय बनवलं आई जेवायला? तुला नाही माहिती? काय माहिती नाही तुला? लॉलीपॉप आहे आणि काय तंदुरी आहे आणि राईस कोणतं बनवलंय? मग कोणाला माहिती? जेवण इथं भाकरी आहे आणि चिकन आहे. मग आईने काय बनवलं? बाईने काय बनवलं? बाय बघ. तुझी आई ना? आमची बाय. आमची बाय तुझी आई. आवाज मार मग तुझ्या बायला. मारते ना? मोठी ते कोण आहे? ते कोण आहे? पप्पे कोण? ए, तुझे पप्पे कोण? तंदुरी आली, तंदुरी. काय आलंय? किलो काय आलंय? तंदुरी तंदुरी. घ्या घ्या घ्या. देतो या. पुढे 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 आपल्याला कोण नाही देणार. घे इथं पाहिजे ना, मी इथं बसतो. चिकन भाकरी आणि तंदुरी. हे त्याने हे नाही दिलं का? चटणी बिटणी नाही का दिली? आण ना ग तुझा भात. कॅमेरा किती वेट करतोय बघ ना. बाय. इकडे काहीतरी चाललंय. हा, अरे तुझा भात वेट करतोय यार. दाखव ना भात. डायरेक्ट खायला बसतो यार. यार मग कॅमेरा चालू करायला लागेल. मग ओपन कर ना यार. कपडा घेऊन कुठे जाते काय माहिती. दे इकडे कपडा. उगाच फिरते. नाव पण सांगायचं तुला. नाव पण सांगायचं. ओ माय गॉड. न्यू स्टाईलचा अंडा फ्राईड राईस. ओके, अंडा फ्राईड राईस. चला आता आपण खाऊन घेऊ. काय बोलतीस? हाय गरम गरम. काय ग मम्मी? सकाळी भात कसा होता? हा बाय. तू हा ब्लॉग बघ नक्की बघ. सकाळचा बघ तू. मम्मीचं बोलणं बघ. खाऊन घेऊ. तर ए यार, रीलचा आवाज कमी करा रे यार. हे बघा इकडे झोपलंय, इकडे रील बघतायत. तर डे 1 संपलेला आहे. अंडा फ्राईड राईसने डे 1 संपलेला आहे. सुरुवात पण अंडा फ्राईड राईसने झाली. नाव मे
तर जमलेच सर्व. तर डे वन कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. फुल एन्जॉय मस्ती. तर हा ब्लॉग इथे एंड करूया. तर मित्रांनो भेटू उद्या डे 2 मध्ये. लाईक जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा.